हॅलो फ्रेंड्स, मनीषा रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला पाटवड्याची भाजी करायची आहे. पाटवडी रस्सा, त्यालाच खानदेशामध्ये डबूक वड्याची भाजी असंही म्हणतात. अतिशय टेस्टी अशी भाजी असते आणि इझी असते. ती कशी करायची ते आपण आधी पाहू. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे हे चणा डाळीचं पीठ आहे 2 चमचे, त्यानंतर खोबरं किसून घेतलं आणि त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं, थोडंसं ओवा, कोथिंबीर, मीठ, तेल आणि हे आपलं मसाल्याचं साहित्य, हिंग, जिरं, गरम मसाला, लाल चटणी. सर्वप्रथम एका गॅसवर पातेल्यात पाणी गरम करायला ठेवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या गॅसवर दुसरं पातेलं ठेवायचं आणि त्याच्यात तेल टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्यात जिरं टाकायचं. तोपर्यंत आपण इकडं मसाला काढून घेऊ भाजीसाठी लागणारा. 2 व्यक्तींसाठी मी आज भाजी करते. ही लाल चटणी घेतली, तेवढाच गरम मसाला घ्यायचा, काळा मसाला, थोडीशी हळद, त्यानंतर खोबरं बारीक केलेलं 2-3 चमचे घ्यायचं. ते तेलात आपलं गरम झालेले, त्याच्यात ही लसणाची पेस्ट आहे, लसूण आणि आलं, ते आपण त्याच्यात टाकू. त्यानंतर हा जो मसाला आहे तो टाकून द्यायचा. कमी गॅसवरच त्याला थोडं कलसू द्यायचं आहे. थोडा वासायला लागला की हे गरम केलेलं पाणी आपल्या गरजेनुसार त्याच्यात सोडायचं. आता त्या भाजीला उकळी येऊ द्यायची. त्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 1 चमचा मीठ मी या ठिकाणी टाकलं. आता ती भाजी उकळते तोपर्यंत आपल्याला पाटवड्यांचं पीठ तयार करायचं आहे किंवा डबूक वड्यांचं. पिठाच्या अंदाजानुसार आपण थोडंसं मीठ त्याच्यात टाकलं. ओवा आहे, थोडंसं ओवा टाकायच्या, थोडं जिरं, थोडीशी हळद, थोडी चटणी. आता याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे जे काही पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे. हे आपण आधीही भिजवून ठेवलं तरी चालेल. थोडं पातळ मळायचं आहे ते, जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, आपल्या भजीच्या पिठासारखं. पाटवडींसाठी ते एकदम पोळीच्या कणकेसारखा घट्ट गोळा करतात. त्याही पाटवड्या मी एकदा आपल्याला करून दाखवेल. आता आज आपल्याला डबूक वडी बनवायची आहे त्याच पिठापासून. आता आपलं हे पीठ तयार झालं. एका बाजूला आपली भाजी पण उकळते, तिलाही छान उकळी फुटली आपण पाहू शकता. आता अशी एखादी जाळी घ्यायची किंवा ही खोबरं किसायची किसणी आपण घेतली तरी चालेल. आता मी या जाळीचा वापर करते आणि त्याच्यात हे पीठ टाकते.
बघा आता शेवसारखं आपण या ठिकाणी त्याला पाडायचं किंवा बुंदीसारखं. आणि उकळत्या भाजीमध्ये टाकल्यामुळे त्याची छान अशी शेव तयार होते. शेवभाजीसारखी पण ही भाजी लागते. खानदेशातला हा एक पाहुणचारच आहे. भात आणि रस्सा, त्याचबरोबर पोळी किंवा भाकरी केली जाते. चवीलाही अतिशय चांगली लागते ही भाजी. तेल, खोबरं, मसाला जर व्यवस्थित घातला ही भाजी चांगली येत असते. आता हे सर्व पीठ आपण अशा पद्धतीने त्याच्यात टाकून घेऊ आणि छान असे त्याचे डबोकोडे तयार होतील. आता उरलेलं पीठ पण आपण त्याच्यात ॲड करू. एकदा अवश्य ही भाजी करून पहा, नक्कीच आपल्याला आवडेल. गॅस चालूच ठेवायचा आहे. भाजी उकळू द्यायची आणि उकळत्या पाण्यामध्ये, रश्श्यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला हे डबोकोडे टाकायचे असतात. त्यामुळे त्याचा गोळा तयार होत नाही आणि ते छानपैकी शेवसारखे भाजीवर तरंगत राहतात. आता हे जे काही शेवटी थोडंसं राहतं ते आपण असं चमच्याने थोडंसं टाकून दिलं तरी पण चालतं. याच पिठाचे हाताने भजीसारखे डबोकोडे या पाण्यामध्ये सोडता येतात. तसंही काही करतात, पण बारीक बारीक जास्त छान लागतात. आता आपल्या याच्यामध्ये कोथिंबीर टाकून द्यायची बारीक चिरलेली. आता ही भाजी आपली थोडी घट्ट व्हायला पाहिजे आणि हे पण वाया जायला नको, म्हणून मग आपण याचं चाळण या ठिकाणी त्या रश्श्यामध्ये टाकून द्यायचं. म्हणजे भाजीचा रस्साही हा घट्ट होतो. घट्ट पातळ पाहून ते आपण त्याच्यात टाकून द्यायचं. पाहता छान असे डबोकोडे त्या ठिकाणी तयार झालेत, शेवसारखे बारीक बारीक. एकदा अवश्य ही भाजी करून पहा. आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा. काही अडचणी असतील त्या विचारा. आणि मनीषा रेसिपी हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडं 1 मिनटं उकळी आल्यानंतर छान अशी तरी त्या भाजीला निर्माण होईल. थोडे ते शेव शिजू द्यायचे. त्याच्यात 2 मिनटं चालू ठेवायचे गॅस मंद आचेवर.